विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। 10वी पास झालेल्या आणि 10वीतून 11वीत गेलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतोय। आता एक लक्षात घ्या की 10वी पर्यंतचं आपलं आयुष्य म्हणूया आपण, आपलं शाळा, ओके, आपल्या एक्झाम, युनिट टेस्ट, सेमिस्टर, हे एक वेगळंच विश्व होतं। लक्षात घ्या, थोडंसं इझी होतं आणि शाळेतले शिक्षकांचं मी खूप कौतुक करतो। लक्षात घ्या, का अगदी मन लावून सगळं शिकवलं जातं मुलांना। तिथंच 100% कन्सेप्ट क्लिअर होत होत्या। पुन्हा कोचिंग क्लासेस लावले जायचे, तिथं आणखीन त्या कन्सेप्ट आणखीन क्लिअर व्हायच्या। प्लस नवनीतचं डायजेस्ट वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्याकडे होत्या। मग त्यामुळे तुम्ही बघितलंय अबव 95% सुद्धा ना प्रचंड मुलं आहेत महाराष्ट्रात, खूप आहेत। ओके, पण एक लक्षात घ्या, आता आपण 11th स्टँडर्डमध्ये गेलोय। तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सचे बुक्स घेतले असतील 11th स्टँडर्डचे, पण अगदी मनापासून सांगा इंटरेस्ट येत नाहीये। फिजिक्सचं बुक काढून बघा, ठीक आहे। तुम्ही कुठला एक असा टॉपिक काढला, चला मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट काढला टॉपिक, रीडिंग करायला सुरुवात करा, इंटरेस्ट येत नाहीये। लक्षात घ्या, थोडंसं अवघड वाटतंय। त्यात आणखीन काय आलंय, 3 महिने सुट्टीत आपण एन्जॉय केलंय बऱ्याच जणांनी, ओके, आणि काय झालंय मग थोडंसं अभ्यासात मन लागत नाहीये। आणि एक होतं, तुमचे डाऊट्स जर इन्स्टंटली क्लिअर होत नसतील, मनातल्या शंकांचे उत्तर मिळत नसतील ना, अभ्यास करू वाटत नाही। हे मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगतोय, माझ्या बाबतीत पण तसंच झालंय, बऱ्याच वेळा मी ते एक्सप्लेन केलंय। ओके, आता होतं काय बघा, तुम्ही जेव्हा कुठल्याही कोचिंग क्लासमध्ये जाल किंवा अकॅडमीमध्ये जाल म्हणूया आपण, तिथं सुपर टॅलेंटेड मुलं असतात। अशी मुलं असतात की ज्यांनी 8th स्टँडर्ड पासूनच 11-12चा अभ्यास सुरू केलेला असतो। ते काही सरांनी शिकवलं की पटपट आन्सर देतात, ओके, मग आपला कॉन्फिडन्स लूज होतो। मग हे सगळं टाळण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी नको आहेत आपल्याला। 10वीला जसं यश मिळालं ना, 12वीत त्याच्यापेक्षाही चांगले मार्क्स पाडायचे आहेत। मग याच्यासाठी आम्ही सह्याद्री ऑनलाईन कोचिंग क्लासेसची 2nd बॅच स्टार्ट करतोय। ओके, एक लक्षात घ्या, मी क्रॅश कोर्स पण सुरू केलाय बरं का, सीईडीच्या मुलांसाठी, म्हणजे जस्ट आता त्यांनी 12th ची एक्झाम दिली ना त्या मुलांसाठी। मी तुम्हाला सांगू का, ज्या दिवशी आम्ही हे डिक्लेअर केलं, तर त्या दिवशी 8 वाजता डिक्लेअर केलं, तर 8 वाजल्यापासून सलग रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा मी फोन स्विच ऑफ केला तोपर्यंत कॉन्स्टंटली कॉल येत होते ॲडमिशनसाठी। ओके, म्हणजे एकाची बोलेपर्यंत 4 मिस कॉल पडलेले असायचे म्हणूया आपण। त्यावेळेस काय झालं की मी शॉर्ट नोटीसवरती ॲडमिशन स्टार्ट केले होते, त्याच्यामुळे एवढा प्रतिसाद मिळाला। त्यामुळे या बॅचला मी काय करतोय की आज 6 तारीख आहे, 6 ऑगस्ट पासून 10 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला आम्ही ॲडमिशनसाठी वेळ ठेवतोय इथं। ओके, एक लक्षात घ्या, 11th स्टँडर्ड प्लस 12th स्टँडर्डचे पण आम्ही ॲडमिशन्स घेतोय। इथं आम्ही काय करतोय की रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि रोज एक फिक्स टायमिंग असतं। फॉर एक्झाम्पल 11th स्टँडर्डला सकाळी 9 वाजताच लेक्चर मिळेल। लेक्चर अर्ध्या तासाचं असेल, 30 ते 40 मिनिटाचं लेक्चर असेल। ओके, त्याच्यानंतर लगेच तुम्हाला त्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शनमध्येच MCQs प्रोव्हाइड केले जातील, त्याच्यावरती डिस्कशन केलं जाईल, तुमचे डाऊट्स क्लिअर केले जातील। ओके, म्हणजे सकाळचे 2-2.5 तास तुम्ही आणि आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला जाईल आणि त्याच्यावरती डिस्कशन केलं जाईल। त्याच्यानंतर संध्याकाळी मात्र 7 ते 8:30 या वेळेत परत तुम्हाला MCQs आणखीन प्रोव्हाइड केले जातील। ओके, आणि तिथं पण डिस्कशन व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही डाऊट विचारल्या विदिन 2 मिनिट्स तुम्हाला आन्सर मिळेल याच वेळेत म्हणूया आपण। दुपारी थोडीशी रेस्ट आम्हाला पण लागणार, तुम्ही पण घ्या रेस्ट। मेन पॉईंट काय मला सांगायचं आहे तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या। आता जस्ट तुम्ही 11th स्टँडर्डमध्ये गेलाय ना, नवीन मुलं म्हणूया आपण, तर काय इश्यू असतो लक्षात घ्या की 10वी पर्यंत MCQ असं काही जास्त तुम्ही केलेलंच नाहीये। काय दुर्दैव म्हणूया आपण, अगदी 9th स्टँडर्डचं एक्झाम्पल घेऊया की जॉमेट्रीमध्ये MCQ असायच्या, प्रॉब्लेम सेटमध्ये 10 MCQs असायच्या, त्यातल्याच एक्झाममध्ये विचारल्या जायच्या, त्यामुळे सेपरेटली तयारी केली जात नव्हती। एक लक्षात घ्या, याची तयारी परफेक्ट करायची असेल तर कन्सेप्ट क्लिअर असावे लागतात, प्लस त्याचं ॲप्लिकेशन असावं लागतं, म्हणजे ते यूज करावं लागतात। फॉर्म्युले नुसतं येऊन चालणार नाही, कॅल्क्युलेशन इम्प्रूव्ह केलं पाहिजे। फॉर्म्युले नुसतं येऊन चालणार नाही, युनिट कन्व्हर्जन जमले पाहिजे। मग आमच्या इथं आम्ही काय करतो, खास काय म्हणूया, हे चॅनल माझं आहे ना, हे ग्रामीण भागातल्या मुलांसाठीच मेनली आहे। तुम्ही चॅनलवरती व्हिडिओज बघा, अतिशय सोप्या भाषेत मी एक्सप्लेन करतो आणि डाऊट्स क्लिअर करण्यासाठी तर मी एकदम सोपी भाषा वापरतो। लक्षात घ्या, त्या मुलाला ते डाऊट्स क्लिअर व्हायलाच पाहिजे।
आणि या गोष्टीमुळंच आपलं चॅनल एवढं ग्रो झालं आहे. काही दिवसातच 50,000 सबस्क्रायबरचा टप्पा पण आपण ओलांडू. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं प्रेम खूप आहे, लक्षात घ्या. चॅनल मुलांनीच हे चॅनल शेअर केलं आहे, म्हणजे माझ्याकडे एवढे ॲडमिशन्स होण्याचं कारण तेच आहे. आता ॲडमिशन्स क्रॅश कोर्सला खूप होतात, लक्षात घ्या. म्हणजे सकाळी 8 ते रात्री 12 याला एवढे कॉल येतील असं नाही आहे, का तेवढे आम्ही घेणार पण नाही आहे. ठराविकच ॲडमिशन्स आम्ही घेणार आहे. होमवर्क रोजच्या रोज करावं लागणार आहे, त्याचे रूल्स आहेत. ठीक आहे. आठवड्यातून टेस्ट ज्या असतात ऑनलाईन त्यासुद्धा होतात. टेस्टसाठी पालकांचाच सपोर्ट आम्हाला मिळतो, म्हणजे पालकांचा फोन याला, ते सुपरवाइज करतात टेस्ट आणि मग ती टेस्ट कंडक्ट केली जाते. म्हणजे एक चांगलं वातावरण आहे, लक्षात घ्या, आमच्या इथं. आणि फुल सपोर्ट विद्यार्थ्याला असणार आहे. ओके. तो कुठेही कमी पडत असेल कुठल्या सब्जेक्टमध्ये, त्याला तेवढं प्रोत्साहन देण्याचं, त्याचं कॉन्फिडन्स वाढवण्याचं काम आम्ही नक्की करतोय. ओके. मग ठीक आहे. मग ऑनलाईन कोचिंगसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क कसा साधणार, तर हा नंबर जो आहे 7756886462 याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. बिझी येत असेल नंबर तर व्हॉट्सअपवर मेसेज करा की आम्हाला 11th स्टँडर्डसाठी डेमो लेक्चर्स पाठवा. डिस्क्रिप्शनमध्ये मी 11th स्टँडर्ड ॲज वेल ॲज 12th स्टँडर्डचा डेमो लेक्चर्स प्रोव्हाइड करतोय. अरे पण आपलं यूट्यूब चॅनल आहेच ना, म्हणजे या चॅनलवर तुम्ही जो व्हिडिओ आता बघताय त्याच्यावरती ऑलमोस्ट 450+ व्हिडिओज आहेत. 450 पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत. मी या गेल्या 4 ते 5 महिन्यातच एवढे व्हिडिओज अपलोड केलेत. म्हणजे रोज 2-2, 3-3, 4-4 व्हिडिओज म्हणूया आपण. म्हणजे बोर्डच्या वेळेस मुलांना प्रचंड फायदा झाला होता, लक्षात घ्या त्याचा. दुर्दैव सांगू का, बोर्डच्या वेळेस कोण मुलं माझं चॅनल जास्त बघत होते? ऑलमोस्ट अशी मुलं की ज्यांनी IIT JEE साठी अकॅडमीज जॉईन केल्या होत्या. अकॅडमीजमध्ये काय सांगितलं गेलं होतं या मुलांना की थेअरी करूच नका, बोर्ड काय इझी होईल. इझिली तुम्ही 75% क्रॉस करा, तुम्ही JEE वर फोकस करा. मी JEE नावं ठेवत नाही, हे लक्षात घ्या. JEE तयारी करा ना, पण अगोदर प्रॉपर वे पाहिजे होतं ना, कन्सेप्ट बोर्डच्या क्लिअर व्हायला पाहिजेत ना. मग अशी मुलं पण चॅनलचा त्यांना फायदा कसा झाला की इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कुठले असतात, थेरम कुठले असतात हे आम्ही सांगितलं ना, तेव्हा शेवटच्या 2 महिन्यातच त्यांची तयारी चांगली झाली होती. पुन्हा CET साठी पण आम्ही प्रॉपर प्रत्येक टॉपिक वाईज लेक्चर यूट्यूब चॅनलवरती आहेतच. आणि एवढं असून देखील आमच्याकडे ॲडमिशन्स होत आहेत, म्हणजे यूट्यूबवर सगळं मटेरियल असून देखील. का? त्याचे डाऊट्स क्लिअर करणं गरजेचं आहे ना, ते इथं होणार आहे, हे लक्षात घ्या. आलं का ध्यानात? मग लवकरात लवकर डिसिजन घ्या. 10 तारखेपर्यंत वेळ आहे. मग सुरू मात्र आम्ही काय करणार आहे, 12 ऑगस्टपासून नवीन बॅच सुरू करणार आहे. म्हणजे या दरम्यान तुम्हाला ॲडमिशन्स घ्यायचे आहेत. फीज किती असेल, ठीक आहे, आणखीन काय तुमच्या शंका असतील, या सगळ्यांची उत्तरं इथं तुम्हाला मिळतील. व्हॉट्सअपवरती मेसेज करा. ओके. ठीक आहे. मग निर्णय घ्या. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.